नमस्कार, मी सतीश आहिरे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत इन्स्टॉल आणि अनइन्स्टॉल या दोन व्याख्यांसंदर्भात. जेव्हा एखादा प्रोग्राम, याचाच अर्थ एखादं सॉफ्टवेअर जेव्हा तुम्ही तुमच्या कम्प्युटरमध्ये ऍड करत असतात, तर त्या मेथडला किंवा त्या प्रोसेसला इन्स्टॉल हा शब्द वापरला जातो. मी पुन्हा एकदा रिपीट करतोय. जेव्हा एखादा प्रोग्राम किंवा एखादं सॉफ्टवेअर तुम्ही तुमच्या कम्प्युटरमध्ये ऍड करत असतात, तर त्या ऍड करायच्या प्रक्रियेला म्हटलं जातं इन्स्टॉल. वर्ड, पॉवरपॉइंट प्रेझेंटेशन, एक्सेल आणि पेंट हे प्रोग्राम्स जेव्हा आपण आपल्या कम्प्युटरमध्ये ऍड करत असतो, तर त्या कम्प्लीट प्रोसेसला इन्स्टॉलेशन असं म्हटलं जातं. जनरली 3 स्टेप्स फॉलो केल्या जातात कुठलंही सॉफ्टवेअर किंवा कुठलाही प्रोग्राम इन्स्टॉल करण्यासाठी. त्यामध्ये सुरुवातीला तुम्हाला ते सॉफ्टवेअर त्याच्या वेबसाईटवरनं डाउनलोड करणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ, मला जर झूम सॉफ्टवेअर माझ्या कम्प्युटरमध्ये ऍड करायचं असेल किंवा इन्स्टॉल करायचं असेल, तर त्यासाठी मला त्या वेबसाईटवर जाणं आवश्यक आहे. तिथून ते सॉफ्टवेअर डाउनलोड करणं आवश्यक आहे. हे सॉफ्टवेअर डाउनलोड झाल्यानंतर त्या सॉफ्टवेअरवरती डबल क्लिक करायचं आहे. डबल क्लिक केल्यानंतर जे काही ऑप्शन्स तुमच्या पुढे येत असतील, त्या ऑप्शन्समध्ये नेक्स्ट किंवा कंटिन्यू किंवा एस या ऑप्शनवरती क्लिक करून फिनिश मेसेज येईपर्यंत ते सॉफ्टवेअर कंटिन्यू करत इन्स्टॉल करायचं आहे. या स्टेप्स आपण प्रॅक्टिकली बघणार आहोत. कुठलंही सॉफ्टवेअर जर तुम्हाला डाउनलोड करायचं असेल, तर त्या सॉफ्टवेअरचं नाव हे गुगल सर्च मध्ये तुम्ही इथे राईट करायचं आहे. झूम हे सॉफ्टवेअर मला इन्स्टॉल करायचं आहे, त्यासाठी मी झूम सॉफ्टवेअर हे लिहिल्यानंतर इथे तुम्हाला सजेशन्स मिळत असतात. त्यामध्ये झूम सॉफ्टवेअर डाउनलोड या ऑप्शनवरती मी क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर डाउनलोडच्या ज्या काही लिंक असतील, त्या लिंक तुम्हाला इथे मिळत असतात. माझं कम्प्युटर विंडोज ऑपरेटिंग सिस्टम असल्यामुळे मी डाउनलोड फॉर विंडोज या लिंक वरती क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर इथे मेसेज म्हटला जातोय वी आर नाऊ डाउनलोडिंग झूम. इथे तुम्हाला एरो इंडिकेट करतोय इथे तुमच्या कम्प्युटरमध्ये डाउनलोड व्हायला सुरुवात झालेली आहे. काही वेळानंतर ते कम्प्लिटली डाउनलोड झाल्याचं तुम्हाला दिसेल. हे सॉफ्टवेअर डाउनलोड झाल्यानंतर इथूनही तुम्ही डबल क्लिक करून त्याला इन्स्टॉल करू शकतात किंवा शो ऑल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर शो इन अ फोल्डर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथे आल्यानंतर ही स्ट्रिप तुम्हाला इथे दिसत असेल. या स्ट्रिपवरती झूम इन्स्टॉलर या ऑप्शनवरती डबल क्लिक करायचं आहे. त्यानंतर झूम इन्स्टॉलर हे नाव तुम्हाला आल्याचं दिसेल. त्यामध्ये ही प्रोसेस पर्सेंटेज मध्ये तुम्हाला शो करेल. झूम इन्स्टॉलेशनची प्रक्रिया सुरू झालेली आहे. इन्स्टॉलेशन याचा अर्थ हा प्रोग्राम आपल्या कम्प्युटरमध्ये ऍड होतोय. आता हे सॉफ्टवेअर कम्प्लिटली आपल्या कम्प्युटरमध्ये ऍड झालेलं आहे. क्लोज केल्यानंतर जर तुम्ही या लिस्टमध्ये आलात, तर या लिस्टमध्ये तुम्हाला हे झूम सॉफ्टवेअर इन्स्टॉल झाल्याचं दिसेल. या सर्च बॉक्समध्ये तुम्ही जर झूम नाव हे टाईप केलं, तर टाईप केल्यानंतर इथे हे तुम्हाला ऍप ओपन झाल्याचं दिसेल. याच्यावरती डबल क्लिक करून तुम्ही त्या ऍपला ओपन करू शकता. तर अशा पद्धतीने हे सॉफ्टवेअर इन्स्टॉल केले जातात. आपण ज्या स्टेप्स बघितल्या, त्या स्टेप्स मी पुन्हा एकदा इथे रिकॉल करतोय. तर यामध्ये फर्स्ट तुम्ही सॉफ्टवेअर हे डाउनलोड करायचं आहे. ज्या पद्धतीने आपण झूम हे त्याच्या वेबसाईटवरनं आपण डाउनलोड केलं. डाउनलोड केल्यानंतर आपण डाउनलोड फोल्डरमध्ये जाऊन त्या झूम इन्स्टॉलर वरती डबल क्लिक केलं. डबल क्लिक केल्यानंतर नेक्स्ट या ऑप्शन्सवर क्लिक करत फिनिश नाव येईपर्यंत आपण ही प्रोसेस कंटिन्यू केली. अशा पद्धतीने कुठलंही सॉफ्टवेअर हे इन्स्टॉल केलं जातं. पुढची जी व्याख्या आहे ती आहे अनइन्स्टॉल. अनइन्स्टॉल याचा अर्थ कुठलंही सॉफ्टवेअर किंवा कुठलाही प्रोग्राम तुम्हाला तुमच्या कम्प्युटरमधून काढून टाकायचा असेल, तर त्यावेळेला त्या प्रोसेसला म्हटलं जातं अनइन्स्टॉलेशन. थोडक्यात सांगायचं झालं तर अनइन्स्टॉल याचा अर्थ कुठलाही सॉफ्टवेअर हे तुमच्या कम्प्युटरमधून काढून टाकणं किंवा रिमूव्ह करणं. उदाहरणार्थ, जर एखादं सॉफ्टवेअर म्हणजेच वर्ड, पॉवरपॉइंट, एक्सेल किंवा पेंट किंवा या व्यतिरिक्त एखादं सॉफ्टवेअर असेल, ते जर तुम्हाला तुमच्या कम्प्युटरमधून काढून टाकायचं असेल, तर त्यावेळेला या स्टेप्स तुम्हाला फॉलो करणं आवश्यक आहे. ज्यामध्ये महत्वाचा असतो कंट्रोल पॅनल. कोणतेही सॉफ्टवेअर आपण जेव्हा आपल्या कम्प्युटरमध्ये ऍड करत असतो, तर ते
कंट्रोल पॅनलच्या प्रोग्राम्स मध्ये जात असतात. त्या प्रोग्राम्स मध्ये जाऊन त्या प्रोग्रामला तुम्ही सिलेक्ट करायचं आहे आणि सिलेक्ट केल्यानंतर राईट क्लिक जेव्हा कराल तर त्यावेळेला अनइन्स्टॉल हे नाव येत असतं. ही प्रक्रिया आपण आता बघणारच आहोत. कम्प्युटरच्या या सर्च बॉक्स मध्ये तुम्ही जेव्हा कंट्रोल हा शब्द टाईप करतात तर त्यावेळेला तुम्हाला सजेशन येत असतं कंट्रोल पॅनल, आणि हाच कंट्रोल पॅनल आपल्यासाठी महत्वाचा आहे. या कंट्रोल पॅनलला ओपन करण्यासाठी या ऑप्शन वरती डबल क्लिक करायचं आहे. डबल क्लिक केल्यानंतर सुरुवातीला अशा पद्धतीची इंटरफेस तुमच्या पुढे ओपन होईल. त्यातल्या प्रोग्राम्स या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. प्रोग्राम्स या ऑप्शन वरती क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा प्रोग्राम्स अँड फीचर्स या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या पुढे अशा पद्धतीची लिस्ट तयार होत असते. या लिस्ट मधून जर मला समजा झूम हे सॉफ्टवेअर जे आपण आता इन्स्टॉल केलेलं आहे हे मला रिमूव्ह करायचं असेल किंवा काढून टाकायचं असेल तर त्यावेळेला त्या झूम या सॉफ्टवेअरला मी सिलेक्ट करतोय. सिलेक्ट केल्यानंतर राईट क्लिक केल्यावर अनइन्स्टॉल हे नाव तुम्हाला तुमच्या पुढे आल्याचं दिसेल. त्या अनइन्स्टॉल या ऑप्शन वरती मी क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर झूम अनइन्स्टॉलर हे नाव तुमच्या पुढे आल्याचं दिसेल. याचाच अर्थ हा कंप्लीट प्रोग्राम तुमच्या कम्प्युटर मधून रिमूव्ह होतोय किंवा काढून टाकला जातोय. तर इथे जर तुम्ही बघितलं तर झूम नाव हे या ठिकाणाहून रिमूव्ह झाल्याचं तुम्हाला दिसेल. याचाच अर्थ तुमच्या कम्प्युटर मधून हा प्रोग्राम कम्प्लिटली रिमूव्ह झालेला आहे. या कंट्रोल पॅनल मध्ये हे प्रोग्राम्स रिमूव्ह करत असताना एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे. ज्यामध्ये रिअल टेक हे नाव तुम्हाला इथे दिसतील तर ते सॉफ्टवेअर आपल्या ऑपरेटिंग सिस्टम साठी महत्वाचे आहेत. त्यामुळे ह्या सॉफ्टवेअर्सला अनइन्स्टॉल करायचं नाहीये. त्यानंतर मायक्रोसॉफ्ट नावाने जे काही सॉफ्टवेअर तुमच्या कम्प्युटरमध्ये दिसतील तर त्या सॉफ्टवेअर्सला देखील अनइन्स्टॉल करायचं नाहीये. हे सॉफ्टवेअर जर सोडले तर बाकी इतर तुम्ही जे इन्स्टॉल केलेले सॉफ्टवेअर असतील ते तुम्ही रिमूव्ह करू शकतात. तर एवढीच एक काळजी या ठिकाणी घ्यायची आहे. इथे या प्रोसेसेस तुम्ही ज्या फॉलो केल्या त्याच प्रोसेसेस आपण इथे पुन्हा एकदा बघू शकतात. सुरुवातीला कंट्रोल पॅनल मध्ये जायचं आहे, नंतर प्रोग्राम्स, नंतर प्रोग्राम अँड फीचर्स आणि नंतर या प्रोग्रामला सिलेक्ट करून अनइन्स्टॉल या ऑप्शन वरती क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही या व्याख्या लक्षात घेऊ शकतात. इन्स्टॉलेशन आणि अनइन्स्टॉलेशन या संदर्भातल्या. मी पुन्हा एकदा रिपीट करतोय. इन्स्टॉलेशन याचा अर्थ एखादा प्रोग्राम किंवा सॉफ्टवेअर तुमच्या कम्प्युटरमध्ये ऍड करणं, आणि अनइन्स्टॉल याचाच अर्थ कुठलाही प्रोग्राम किंवा सॉफ्टवेअर तुमच्या कम्प्युटरमधून काढून टाकणं किंवा रिमूव्ह करून टाकणं. धन्यवाद.